ऑनलाईन जोगार अड्डा म्हणजेच रोलेट खेळातून अनेक युवक कर्जबाजारी होऊन त्यांनी आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की संदीप दीपक मेंढे यांनी 2017 तर नामदेव रामभाऊ चव्हाण यांनी 2019 आत्महत्या केल्याप्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात कैलास जोगिंदर प्रसाद शहासह अन्य आरोपी देखील होते. त्र्यंबकेश्वर पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास करून न्यायालयात जुगार प्रतिबंधक कायदा तसंच आत्महत्येस प्रवृत्त करणे या संदर्भात दोषारोपपत्र पाठवले. जिल्हा सत्र न्यायालय नाशिक येथे दोन्ही खटल्यांमध्ये निकाल लागला असून दोन्ही खटल्यांमधून संशयित आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आले. यामधील एका खटल्यात सरकार पक्षाचे आरोप हे खटला चालवण्याचे जोगे नसल्याने त्यातून संशयितांना दोषमुक्त करण्यात आले असून तर दुसऱ्या खटल्यामध्ये निर्दोष मुक्त करण्यात आले. या दोन्ही खटल्यांमध्ये मयत जुगार खेळत होते असा कुठलाही पुरावा मिळालेला नाही. परंतु या खटल्यामुळे तसंच माध्यमांमध्ये झालेल्या बदनामीमुळे शहा यांच्या कुटुंबियांची बदनामी झाल्याने त्यांनी फिर्यादी तसंच त्यांना चुकीची माहिती पुरवणारे व्यक्ती मीना नामदेव चव्हाण, दिलीप नामदेव मेढे तसंच गोरख त्र्यंबक गवळी यांच्या विरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याकामी नोटिसा दिल्या आहेत. तर शहा यांच्याकडून ऍडव्होकेट राहुल कासलीवाल यांनी सदरहून खटला चालवला आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटीलसह संदीप नवसे, नाशिक रोड.